आणि मित्रांनो, मी प्रमोद आपल्या सर्वांचे या व्हिडिओमध्ये स्वागत करतो। या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सो फार याचा वाक्यामध्ये वापर कसा करायचा आणि याचा अर्थ काय होतो। सो फार याचा अर्थ आहे आतापर्यंत। मग आतापर्यंत याचा अर्थाने आपण अजून कोणते यूज करू शकतो? कंजंक्शन यूज होतील एट, ॲज एट, टिल नाउ, बाय नाउ याचा आपण वाक्यामध्ये वापर करू शकतो सो फारच्या जागेवर। आपण एट, ॲज एट आणि टिल नाउ याचा वापर बघितलेला आहे कंजंक्शनच्या चौथ्या पार्टमध्ये, स्टिल आणि येट या व्हिडिओमध्ये। जर समजा तुम्हाला ते बघायचं असेल तर तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता। आता आपण याच्यामध्ये बघूया की सो फार याचा वाक्यामध्ये वापर कशा पद्धतीने करू शकतो आणि वाक्यामध्ये कोणत्या ठिकाणी येऊ शकतं। अगोदर येतं तर कसं येतं, सुरुवातीला येतं तर कसं येतं, मध्ये येऊ शकतं का, हे सगळं बघणारच आहेत। पहिलं वाक्य बघूया। पहिल्या वाक्यामध्ये मला असं म्हणायचंय आतापर्यंत त्याला यश मिळालेलं नाही, तर वाक्य कशामध्ये तयार करता येईल? सो फार ही हॅज मेट विथ नो सक्सेस अशा पद्धतीने आपण वाक्य तयार करू शकतो। याच्यामध्ये काय केलंय? सो फार हे आपण वाक्याच्या सुरुवातीला यूज केलंय आणि ज्याही वेळेस आपण सो फार हे वाक्याच्या सुरुवातीला घेणार आहे त्यावेळेस सो फारच्या नंतर आपण कॉमा यूज करणार आहोत। तर याच्यामध्ये काय झालं? सो फार कॉमा ही हॅज मेट विथ नो सक्सेस अशा पद्धतीने आपण वाक्य तयार करू शकतो। आता दुसरं एक वाक्य बघूया। या वाक्यामध्ये मला असं म्हणायचंय मी आतापर्यंत पार्ट ऑफ स्पीच वर व्हिडिओ तयार केले आहेत, तर वाक्य कशाने तयार करता येईल? आय हॅव मेड व्हिडिओज ऑन पार्ट ऑफ स्पीच सो फार अशा पद्धतीने वाक्य तयार होतं। याच्यामध्ये सो फार कुठं आलंय? याच्यामध्ये सो फार हे वाक्याच्या शेवटी यूज केलंय। ज्यावेळेस आपण सो फार वाक्याच्या शेवटी यूज करणार त्याच्यामध्ये आपल्याला काही कॉमा वगैरे देण्याची गरज नाही। आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे सो फारचा वापर प्रेझेंट परफेक्ट टेन्स मध्ये केला जातो। कोणत्या अर्थानं? आतापर्यंत या अर्थानं। आता दुसरं एक वाक्य बघूया। या वाक्यामध्ये मला असं म्हणायचं मी आतापर्यंत कंजंक्शन पूर्ण केलेलं नाही, तर वाक्य कशामध्ये तयार करता येईल? आय हॅवंट कम्प्लिटेड कंजंक्शन सो फार अशा पद्धतीने हे आपलं वाक्य तयार होईल। आता आपण बघूया सो फार याचा आपण वाक्याच्या मध्ये वापर कशा पद्धतीने करू शकतो। आता जर समजा मला असं म्हणायचं असेल चर्चा आतापर्यंत अनिर्णायक सिद्ध झाली आहे, तर वाक्य कशामध्ये तयार करता येईल? डिस्कशन हॅज सो फार प्रूव्ड इनकन्क्लुसिव्ह अशा पद्धतीने हे वाक्य तयार होईल। याच्यामध्ये सो फारचा वापर कुठं झालाय? हेल्पिंग वर्ब आणि मेन वर्ब याच्यामध्ये यूज केलेला आहे। डिस्कशन म्हणजे चर्चा, हॅज सो फार प्रूव्ड काय आतापर्यंत सिद्ध झालेली आहे। इनकन्क्लुसिव्ह म्हणजेच काय? अनिर्णायक। कन्क्लुसिव्ह निर्णायक आणि इनकन्क्लुसिव्ह अनिर्णायक। समजलंय वाक्य कसं झालंय? चर्चा आतापर्यंत अनिर्णायक सिद्ध झाली आहे। आता आपण बघूया सो फार याचा क्वेश्चन विचारताना वापर कसा होतो आणि कुठं होतो। जर समजा मला असं विचारत असेल की आतापर्यंत कसं चाललंय, तर वाक्य कसं होईल? आपलं क्वेश्चन कशापर्यंत तयार करता येईल? हाऊ इज इट गोईंग सो फार? हाऊ इज इट गोईंग सो फार जसं आपलं क्वेश्चनचं स्ट्रक्चर आहे सेम क्वेश्चनचं स्ट्रक्चर आहे। याच्यामध्ये फक्त सो फार आपण त्याच्यामध्येच शेवटी लावलेलं आहे। हाऊ इज इट गोईंग सो फार, हाऊ इज इट गोईंग म्हटल्याच्या नंतर कसं चाललंय आणि याच्यामध्ये फक्त आपण सो फार ऍड केलं, आतापर्यंत कसं चाललंय असा आपला क्वेश्चन तयार होतो। जर समजा तुम्हाला याचा आन्सर द्यायचा असेल तर कसं देऊ शकता तुम्ही? सो फार सो गुड। सो फार म्हणजे आतापर्यंत, सो गुड व्हेरी गुड चांगलं, खूप चांगलं या अर्थाने याचा यूज होतो। आता आपण समजून घेऊया सो फार याचा दुसरा अर्थ काय होतो आणि याचा वाक्यामध्ये वापर कशा पद्धतीने केला जातो। सो फार याचा दुसरा अर्थ होतो अप टू सर्टन पॉइंट किंवा डिग्री, एखाद्या ठराविक वेळेपर्यंत, एखाद्या ठराविक जागेपर्यंत, एखाद्या ठराविक मर्यादेपर्यंत किंवा प्रमाणापर्यंत या अर्थाने त्याचा वापर होतो। एक ठराविक किंवा इतकंच, इतकं या अर्थाने त्याचा आपण वापर करू शकतो। कसा होतं हे आपण बघूया। आता जर समजा मला असं म्हणायचं असेल तुम्ही फक्त त्या दिशेने ठराविक अंतर जाऊ शकता, तर वाक्य कशाने तयार करता येईल? यू कॅन ओनली गो सो फार इन दॅट डायरेक्शन अशा पद्धतीने याचा वापर केला जातो। याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ज्यावेळेस आपण असं म्हणणार आहे की इतकंच, ठराविक, तितकंच या अर्थाने ज्यावेळेस यूज करणार आहे त्यावेळेस त्या वाक्यामध्ये एकतर वाक्य निगेटिव्ह असेल किंवा त्या वाक्यामध्ये ओनली सारखे शब्द आलेले असतील। अजून एक वाक्य बघूया। जर समजा मला असं म्हणायचं असेल तुम्ही तुमच्या बोलण्याचे कौशल्य किंवा कला सुधारल्याशिवाय फक्त इतकंच पुढे जाऊ शकता। समजा एखादा करिअर असेल, एखाद्याचं करिअर असेल, एखादा इंजिनियर असेल जे की बेसिक लेवलला सुरुवात केलेली आहे, पण त्याला अजून त्याचं करिअर वाढावं असं वाटतं, मॅनेजर लेवलला म्हणा किंवा टीम लीडर लेवलला जायचं असेल,
तर त्यावेळेस तुम्हाला जर म्हणत असेल किंवा मी पुढे जातच नाहीये, असं होतच नाहीये, माझ्या मनासारखं होत नाहीये, तर त्यावेळेस तुम्हाला जर असं म्हणायचं असेल की तुम्ही तुमच्या बोलण्याचं कौशल्य सुधारल्याशिवाय तुम्ही इतकंच पुढे जाऊ शकता, तर वाक्य कशामध्ये तयार करू शकता? यू कॅन ओनली गो सो फार विदाउट इम्प्रूव्हिंग युअर कम्युनिकेशन स्किल्स. अशा पद्धतीने आपण हे वाक्य तयार करू शकतो. याच्यामध्ये काय म्हणलं मी? यू कॅन म्हणजे तुम्ही शकता, ओनली गो फक्त इतकंच जाऊ शकता, सो फार इतकंच जाऊ शकता, विदाउट इम्प्रूव्हिंग युअर कम्युनिकेशन स्किल म्हणजे तुमचं बोलण्याचं कौशल्य आहे, जे कला आहे, ते न सुधारता तुम्ही फक्त इतकंच दूर जाऊ शकता. अशा पद्धतीने आपण वाक्य तयार करू शकतो. आता याचा अजून एक अर्थ होतो फार दूर किंवा खूप दूर या अर्थानं पण. याचा वाक्यामध्ये वापर करायचा झाला तर कशा पण तयार करू शकतो? जर समजा मला असं म्हणायचं असेल बस स्टँड इथून फार दूर नाही किंवा खूप दूर नाही, तर वाक्य कशा पण तयार होईल? बस स्टँड इज नॉट सो फार फ्रॉम हिअर. अशा पद्धतीने आपण वाक्य तयार करू शकतो. किंवा ह्याला आपण असे म्हणू शकतो बस स्टँड इज नॉट सो फार अवे फ्रॉम हिअर. अशा पद्धतीने आपण याचा वापर करू शकतो. मी आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण समजला असेल. जर काही समजलं नसेल, काही कन्फ्युजन असेल तर कमेंट करून सांगा. आणि आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि प्रॅक्टिस करत राहा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. गुड बाय.